हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूल यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांना, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपनाज होमस्कूल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आत्ता बघतोय बी द बेस्ट ही पोएम. आणि पोएम आहे तुमच्या ए स्टँडर्ड इंग्लिशच्या टेक्स्टबुकमधली फर्स्ट पोएम. याचा वॉर्मिंग अपचा व्हिडिओ मी अपलोड केला नसेल बघितला तर बघून घ्या. आणि याचा वर्कशॉपचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही बघितला नसेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुमचा अभ्यास खूप सोपा होईल. तर बी द बेस्ट म्हणजे काय, जे काय आहे त्यात सर्वोत्कृष्ट तुम्ही करा, असं इथे कवीला म्हणायचं आहे. आणि या कवितेचे कवी कोण आहे? डगलस मोलॅक. तर आता ही कविता आहे ना तुम्हाला खूप आवडणार, माझी गॅरंटी आहे. आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आवडली की नाही. बरं, माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यात नाही. तुम्ही कोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवाल. आणि त्याचसोबत चॅनलला नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम व्हिडिओ मिळत जातील. बरं, बी द बेस्टचा अर्थ तर काय आलाय? आता ही कविता एकदा माझ्यासोबत म्हणाल? चला आपण ही कविता म्हणूया. बी द बेस्ट, बी द बेस्ट. इफ यू कॅन बी अ पाइन ऑन द टॉप ऑफ द हिल, बी अ स्क्रब इन द व्हॅली, बट बी in the best little scrub by the side of the rill. Be a bush if you can't be a tree. If you can't be a bush, be a bit of the grass and some highway happier make. If you can't be a muskie, then just be a bass, but the liveliest bass in the lake. We can't all the captains, we have got to be crew. We can't all the captains, we have got to be crew. There's something for all of us here. That's a big work to do, and there's a lesser to do, and the task you must do is the near. If you can't be a highway, then just be a trail. If you can't be a highway, then just be a trail. If you can't be the sun, be a star. If you can't be the sun, be a star. If it isn't by the size that you win or fail, be the best of whatever you are. It isn't by size that you win or you fail, be the best of whatever you are. तर डगलस मोलॅक यांची सुंदर कविता. आता या कवितेचा अर्थ मी तुम्हाला इथे समजून देणार आहे, शिकवणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका नेमकी कविता काय म्हणते. बी द बेस्टचा अर्थ काय होतो की सर्वोत्कृष्ट, म्हणजे तुम्ही जे काय करता त्याच्यामध्ये एकदम चांगलं करा. पण आता इथे कवी काय म्हणतात? बी द बेस्ट. इफ यू कांट बी अ पाईन. आता पाईन हा काय वृक्ष आहे, याचा फोटो बघायचा आहे तुम्हाला, मी दाखवते. तर पाईन हा वृक्ष आहे. तुम्ही जर पाईन हा कुठे असतो माहिती का? उंच टेकडीवर असतो असा मोठ्या, तर तिथे तो वृक्ष आहे. तुम्ही नाही ना तो वृक्ष होऊ शकत, हे हरकत नाही आहे. तर तुम्ही कुठे माहिती का? तुम्ही निदान एखादं झुडूप तरी व्हा. स्क्रब म्हणजे काय? अन एरिया कवर्ड विथ अ स्मॉल लो प्लांट्स. छोटी छोटी झुडुपं असतात ना, त्याला स्क्रब म्हणतात. म्हणतात अरे दरी, व्हॅलीचा अर्थ काय आहे? दरी. तुम्ही दरीतलं झुडूप तरी व्हा, बट बी म्हणजे हे खोचकपणे बोलत नाही कवी, चांगल्या अर्थाने बोलतोय की अरे तुम्ही नाही होऊ शकत आहे ना टेकडीवरचं पाईन वृक्ष, हरकत नाही. तुम्ही दरीतलं छोटंसं झुडूप व्हा, बट बी म्हणजे पण व्हा. काही मुलं कशी म्हणतात, मला नाही जमत यार, मी नाही करू शकत, मला नाही इंग्लिश येते, मला नाही जमणार अभ्यास, मी नाही करणार, मग असं असं चालू असतं ना. तसं नका करू, काहीतरी करण्याचा प्रयत्न करा ना. द बेस्ट लिटल स्क्रब बाय द साईड ऑफ द रिल. पण कसं व्हा माहिती का? की तुम्ही इतकं छान झुडूप व्हा. कुठलं झुडूप व्हा माहिती का? रिल. रिल म्हणजे स्ट्रीम. स्ट्रीमचा अर्थ काय आहे माहिती का तुम्हाला? स्ट्रीमचा अर्थ आहे ओहोळं. तुम्हाला ते छोटासा झरणा येत असतो पाण्याचा, त्या छोट्याशा झऱ्याच्या जवळचं झुडूप व्हा. बी अ बुश इफ यू कांट बी अ ट्री. म्हणजे तुम्ही ना बुश व्हा. बुश म्हणजे पण झुडूप थोडंसं मोठं झुडुपाच्या स्वरूपात असतं. तर तुम्हाला जर नाही होता येते ना, झाड नाही होता येते ना, तर झुडूप बना ना, हरकत काय त्याच्यामध्ये. इफ यू कांट बी अ बुश, बी अ बिट ऑफ द ग्रास. अरे तुम्हाला झुडूप पण नाही होता येते का? हरकत नाही, तुम्ही छोटंसं गवत व्हा. तुम्हाला माहिती ना जमिनीवर गवत असतं, आपल्या पायांना असं गुदगुल्या करणारं मऊ मऊ गवत. तुम्ही छोटंसं गवत व्हा ना. नाही जमत झुडूप व्हायला, हरकत नाही, छोटंसं गवत व्हा. अँड सम हायवे हॅपियर मेक. आता याचा अर्थ काय? सम हायवे हॅपियर मेक. इथे कवीला या ओळीत काय म्हणायचंय, म्हणजे तुम्ही रस्त्याला, महामार्गाला आनंदी करा असा अर्थ नाही येते. म्हणजे महामार्गावर जेव्हा खूप गाड्या वेगानं धावत असतात आणि त्यांना छान हिरवं हिरवं गवत दिसतं की ते डोळ्यांना छान वाटतं, तर तो कवी काय म्हणतोय? नाही जमत आहे ना,
हरकत नाही, झुडूप पण नका हो, छोटंसं गवत व्हा आणि रस्त्यावर जाणाऱ्या लोकांना तुमच्या गवतामुळे थोडासा आनंद मिळू द्या. इफ यू कांट बी अ मस्की, आता मस्की काय, माशाचा एक प्रकार आहे. इथे बघा दिले मस्की अँड बास, हे नेम ऑफ द फिश, माशांची नाव आहे ती. इफ यू कांट बी अ मस्की, तुम्हाला मस्की नाही होता येते का, हरकत नाही, जस्ट बी अ बास. तुम्ही निदान मासा तरी व्हा, बट द लाईव्हलीएस्ट बास इन द लेक, आणि सगळ्यात प्रसन्न आनंदी असा तळ्यातला तो बासा फिश व्हा, तो मासा व्हा. वी कांट ऑल बी कॅप्टन्स. कवी आणखीन तुम्हाला उदाहरण देऊन देऊन पटवून सांगतायत, आपण सगळे कॅप्टन होऊ शकत नाही. आता मला सांगा, आपण बोटीनं प्रवास करतोय, सगळेच गाडी सगळेच असं ती बोट चालवणार आहेत का, नाही. तुम्ही गाडीत बसल्या आणि निघालात गोव्याला, तुम्ही सगळेच गाडी चालवणार आहात का, बसमध्ये बसल्या सगळे ड्रायव्हर होणार आहेत का, नाही ना. एकच कोणीतरी करू शकतो. ते काय म्हणतोय, कवी म्हणतोय की वी कांट ऑल बी कॅप्टन्स. आपण सगळे नेतृत्व नाही करू शकत, कॅप्टन नाही होऊ शकत. वी हॅव गॉट टू बी क्रू. आपल्याला त्या जिथे जहाजावरती जे मंडळी असतात ना मदत करणारे, त्यांना काय म्हणतात, क्रू म्हणतात. तर त्याचा भाग तुम्ही होऊ शकता. ते बघा, सेलर्स हू वर्क ऑन शिप, जहाजावर काम करणाऱ्या लोकांना काय म्हणतात, क्रू. तुम्ही त्या काम करणाऱ्या लोकांचा एक भाग व्हा. देअर समथिंग फॉर ऑल ऑफ अस हिअर. आपल्या सगळ्यांसाठी काही ना काहीतरी काम दिलेलं आहे, तर तुम्ही ते काम करा. देअर्स अ बिग वर्क टू डू अँड देअर्स लेसर टू डू. आपल्याला छोटंसं काम असेल, मोठं काम असेल किंवा छोटं काम असेल, विरुद्धार्थी बघा, बिग आणि लेसर. तर इथे छोटं मोठं काम असेलच. अँड द टास्क यू मस्ट डू इज द नियर. पण तुम्हाला ते काम तर करायला मिळणार आहे ना. पुढे कवी म्हणतात, इफ यू कांट बी हायवे, म्हणजे तुम्ही जर महामार्ग होऊ शकत नाहीये, देन जस्ट बी अ ट्रेल. ट्रेल म्हणजे अरुंद पायवाट अशी असते ना, छोटीशी पायवाट असते. म्हणतात तुम्हाला नाही ना हायवे होत आहे, ते हरकत नाही, छोटीशी पायवाट व्हा. इफ यू कांट बी द सन, बी अ स्टार. तुम्हाला नाही बनता येते ना सूर्य, तर मग छोटासा तारा व्हा. इट इजंट बाय साईज दॅट यू विन ऑर यू फेल. म्हणजे तुम्ही जिंकलाय की हारलाय हे तुमच्या आकारावर नाही ठरत आहे. बी द बेस्ट ऑफ वॉट एव्हर यू आर. तुम्ही जे काही आहात ते चांगलं करा. बेसिकली आपल्याला असतं ना की अरे तो हुशार आहे, तो भारी आहे, ती भारी आहे, ते करू शकतात, मी करू शकत नाही, असं जर तुमच्या मनात कुठे जरी थोडंसं जरी असेल ना, तर एकच लक्षात ठेवा की तुम्ही काहीतरी करू शकताय, आणि जे काहीतरी करणार आहात ना ते चांगलं करा. इतकंच कवीला इथे सांगायचं आहे. म्हणजे तुमच्या आयुष्याचा मार्ग हा हसरा, खेळकर, आनंदी होईल. आता माझ्यासोबत शिकणार ना पूर्ण वर्ष 8वीचं इंग्लिश, तुम्हाला काही अडलं ना इंग्लिशमध्ये, मी तुमची मदत करेन. आणि फक्त इंग्लिश नाही बरं का, गणित, विज्ञान, मराठी सगळ्या विषयांची तुम्हाला मदत करेल. फक्त तुम्ही मला एक कमेंट करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि वर्कशॉप आणि याचं वॉर्मिंग अप आहे, त्याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की पहा आणि अभ्यास करा. बाय बाय.